नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माहीमच्या कोई या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेले आहेत पापलेट फिशिंग करण्यासाठी आणि आम्ही ऑलरेडी झाला मारलेले आहेत. तर आता दिवसात आपला वर येत चालला आहे. आता थोड्या टायमाने आम्ही घ्यायला सुरुवात करणार आहे. घ्यायला आपण सुरुवात करतो. आपण त्याला मित्रांनो, आपला बघ स्टार्टिंगलाच करली दिसते. हे बघा करली. हे बघा बागडा पालू सर्व मिक्स लागलाय. बागडा आला बघ अजून. सही साईज मस्त आहे बागड्याची, मोठी आहे. पापलेट ये बागडा लागलेला आहे. बागडा बघा साईज. पापलेटाला अजून एक. ये पापलेट ये. बागडे बघा मित्रांनो, खाल्लेला पण आहे, दुसरा मावरा पण आहे. आपला बागड्यांना खातोय. पापलेट बागडा बागडेच लागतात फक्त. रे पापलेट हे बागडा लाग बागडाच लागतंय. साईज बघा ना, एक नंबर आहे साईज बागड्याची. पापलेट ये रे पापलेट ये. तर पापलेट आला बघा. चांगली साईज आहे, जिवंत जिवंत. दोन आले आपल्याला. दुसरा एक आला मित्रांनो. हे ये पापलेट ये. बघा अजून एक आला. हात मार. बागडे तर आपल्याला बोलूच ना कसे लागलेले आहेत. पापलेट एक एक. बागडे बघा मित्रांनो, बागडेच बागडे दिसतात. गावात गेला रे. माकुल गेला मित्र, माकुल होता. रावशी आली बघ, रावशी.
बागड्याचे आपल्याला लाईनच लागले बागड्याचे. पापलेट आला बघा मित्रांनो, पापलेट आला तो बघा. बघा पापलेट ये पापलेट आलाय बघा. पापलेट जिवंत बागडा बागडा. अजून एक आला बघा पापलेट आला अजून एक. बागडाच बागडा बागडा. आपली झालं पूर्ण बागड्याने भरली. अजून एक पापलेट आला बघा पापलेट. अजून एक आला बघा. झालं बागड्याने भरले बघ. बागडात लागला अख्खा पूर्ण. नो पापलेट आला बघा. पापलेट ये पापलेट ये. मित्रांनो अजून एक आला बघा पापलेट आला. बांगडे बघा बांगड्याची पुरी लाईनच लागली आपल्याला. हे बघा बारिश असेल तर ठीक आहे. तो बिचारा अडचण. मित्रांनो अजून एक आला बघा पापलेट. बघा पापलेट आला.
मित्रांनो अजून एक आला बघा पापलेट. हे बघा. मित्रांनो अजून एक आलाय हा बघा पापलेट. बघा जिवंत जिवंत येतो एवढी सारी दोन्ही बांगडा. पापलेट आला बघा पापलेट. आपल्याला सर्व हे पेडवा भरपूर लागलाय. तर फायनली मित्रांनो आपला फिशिंग करून झालेला आहे आणि तुम्हाला दाखवतो आज किती मासे भेटले ते. जास्त नाही, पापलेटला आलेले पण थोडीशीच पापलेट भेटले बघा. आपला पापलेटच्या झाडाला आपल्याला बांगडा भेटला आहे म्हणून थोडासा आपला काम झाला आहे चांगला. पापलेटची साईज पण मस्त आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.